उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कणकवली शहरानजीक असलेल्या वागदे आर्यदुर्ग येथील मंदिरातील दानपेटी चोरट्यानं सोमवारी मध्यरात्री फोडून आतील रोख रक्कम लंपास केली। या दानपेटीमध्ये सुमारे 25 ते 30 हजार रुपये असल्याची माहिती देवस्थानच्या वतीने पोलिसांना देण्यात आली। घटनेची माहिती मिळताच कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव, उपनिरीक्षक शरद देठे, मनोज गुरव हे घटनास्थळी दाखल झाले। घटनेनंतर तातडीनं श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आलं। या चोरीचा प्रकार सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला। याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश भुचडे। कणकवली शहरात पुन्हा चोऱ्यांचे सत्र सुरू झाल्याची माहिती हाती येत आहे। सोमवारी रात्री 12च्या सुमारास कणकवली वागदे येथे आर्यदुर्गा मंदिराची दानपेटी असते, फंडपेटी असते, ती चोरट्यांनी फोडलेली आहे आणि त्यातील सुमारे 25 ते 30 हजाराचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे। सध्या कणकवलीमध्ये चोरट्यांचे सत्र सुरू असण्याची भीती व्यक्त होत आहे, कारण मागील वर्षभरात कणकवलीमध्ये विविध वेगवेगळ्या ठिकाणी चोरी झालेल्या आहेत। त्यामुळे मराठा मंडळाच्या तिथे 4 ते 5 घरं एकाच रात्रीत चोरट्यांनी फोडली होती। तशाच पद्धतीने इथे बानकरवाडी येथे एक बिल्डिंग होती, त्यातील देखील चोरी झाली होती आणि लाखोचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला होता। अशा पद्धतीचं आता ही सध्याची स्थिती आहे की आज पुन्हा ही चोरी उघडकीस आली। सकाळी सोमवारी रात्री ही चोरी झाली होती। पोलिसांनी लगेच तेथे धाव घेतली, श्वान पथक बोलवण्यात आलं आणि त्यानंतर जी परिस्थिती आहे पोलिसांचा तपास करत आहे, नेमका चोर कुठून आला, कुठे गेला आणि याच वागद्यामध्ये एक अट्टल गुन्हेगार देखील पोलिसांनी ताब्यात घेतला होता। मागील पोलीस अधीक्षकांनी याच्यावर पत्रकार परिषद घेऊन देखील त्याचा सांगितलं होतं। याच्याकडे रायफल्स असेल, कॅश असेल किंवा अन्य हत्यारे असेल ती ताब्यात घेण्यात आली आहे। पण कुठेतरी ही चोरीचं सत्र कणकवलीत सुरू झालेलं आहे आणि चोरटा देखील म्हणजे अट्टल चोरटा देखील याच वागद्यामधून पकडलेला आहे। त्यामुळे याच्यावर आता पोलिसांनी लक्ष दिलं गेलं पाहिजे। पोलिसांनी या चोरीच्या सत्रावर लक्ष देऊन या चोऱ्यांचा उलगडा करणे गरजेचं आहे, अशीच एक नागरिकांकडून मागणी होत आहे। जुईली आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।